नमस्कार. शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्रीयन पदार्थ बनवताना गोडा मसाला वापरतात. हा गोडा मसाला पारंपरिक पद्धतीने व साहित्याचे योग्य प्रमाण घेऊन कसा बनवायचा ते आज आपण बघूया. गोडा मसाला व काळा मसाला वेगवेगळे आहेत. त्याविषयी व्हिडिओत सविस्तरपणे सांगितले आहे. गोडा मसाला बनवताना खूप साऱ्या महत्त्वाच्या छोट्या मोठ्या टिप्स व ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. गोडा मसाला बनवण्यासाठी जाड तळाची कढई घेतली आहे. त्यामुळे मसाले व्यवस्थित भाजतात. ह्यात 250 ग्रॅम धने घालूया. काही मसाले तेल न घालता भाजायचे आहे, तर काही मसाले थोडे तेल घालून भाजायचे आहे. गॅसची फ्लेम लो आहे. सर्व मसाले लो फ्लेमवरच भाजावे. हे रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. धने सतत हलवावे, त्यामुळे ते सर्व बाजूंनी छान भाजतात. हे स्वच्छ निवडून घेतले आहे. गोडा मसाल्यातील सर्व साहित्य निवडूनच घ्यावे. गावरान धने घेतले आहे. ह्याने गोडा मसाल्याची चव वाढते व सुगंध छान येतो. आता आपण गोडा मसाला व काळा मसाला ह्यातील फरक बघूया. गोडा मसाला माइल्ड असतो व तिखट नसतो आणि काळा मसाला स्ट्रॉंग असतो व तिखट असतो. गोडा मसाला व काळा मसाला ह्यात साहित्याचे प्रमाण वेगवेगळे असते. गोडा मसाल्यात लाल मिरची नसते, तर काळ्या मसाल्यात लाल मिरची असते. धन्याचे प्रमाण गोड्या मसाल्यात जास्त असते आणि धने किती प्रमाणात घेतले त्यानुसार खडे मसाल्यांचे प्रमाण ठरवतात. कमी तिखट मिरची थोडीशी घालू शकता. खोबरे, खसखस, तीळ व जिरे ह्यांचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे गोडा मसाला चवीला माइल्ड असतो, सौम्य असतो. रंग बदलला आहे. हे एका बोलमध्ये काढून घेऊया. आता 25 ग्रॅम जिरे भाजून घेऊया. जिरे सतत हलवूया, त्यामुळे ते व्यवस्थित भाजतील. मसाले भाजताना करपू देऊ नये, नाहीतर त्यातील सुवास व तेल निघून जाईल. मसाला परफेक्ट भाजणे हे फार महत्त्वाचे आहे. ते कच्चे राहायला नको व करपायलाही नको. मसाले छान भाजले तर गोडा मसाला जास्त दिवस टिकतो व त्यापासून बनवलेले पदार्थ टेस्टी होतात. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. जिरे छान भाजले आहेत. हे धने काढलेल्या बोलमध्ये काढूया. कढईत 25 ग्रॅम तीळ घालूया. तीळ गावरान घेतले आहे. सर्व मसाले भाजताना सतत हलवावे, त्यामुळे ते परफेक्ट भाजतात आणि त्याचा सुवास व चव छान येते. तीळ थोडे भाजले आहेत. ह्यात 25 ग्रॅम खसखस घालून
हळकुंड व खडा हिंग वेगळ्या बोलमध्ये काढून घेऊया. आता आपण कढईत खडे मसाले भाजूया. लवंग 10 ग्रॅम. लवंग अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे काळजीपूर्वक भाजावे. काळी मिरी 10 ग्रॅम. दालचिनी 10 ग्रॅम. जावित्री 10 ग्रॅम. नागकेशर 10 ग्रॅम. नागकेशर फार महत्त्वाचे आहे, हे गोडा मसाल्यात अवश्य घालावे. चक्रीफूल 10 ग्रॅम. मसाला वेलची 10 ग्रॅम. शहाजिरे 10 ग्रॅम. छान भाजून घेऊया. खडे मसाले जास्त भाजू नये, नाहीतर मसाल्याची चव बिघडते. मसाल्यांचे साहित्य मार्केटमध्ये सहज मिळते. साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. खडे मसाले छान भाजले आहे, हे काढून घेऊया. कढईत अर्धा मोठा चमचा तेल घालूया. त्यात दगडफूल 10 ग्रॅम. गोडा मसाल्यात दगडफूल अवश्य घालावे. तमालपत्र 10 ग्रॅम. काश्मीरी लाल मिरच्या 10 ग्रॅम. ह्या तिखट नसतात, त्यामुळे गोडा मसाला तिखट होत नाही. तमालपत्र व काश्मीरी लाल मिरच्यांचे तुकडे केले आहेत, त्यामुळे ते छान भाजतील. मसाले चांगले भाजले तर छान बारीक होतात. मसाले भाजण्यासाठी वेळ जास्त लागतो, पण त्यामुळेच मसाल्याला छान सुगंध येतो व त्यापासून बनवलेले पदार्थ खायला चविष्ट लागतात. मसाले भाजले आहेत, गॅस बंद करूया. हे काढून घेऊया. सर्व मसाले थंड करूनच बारीक करूया. आता मसाले मिक्सरवरच बारीक करून घेऊया. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात धने व जिरे बारीक करूया. पारंपरिक पद्धतीत हा गोडा मसाला कुटून करायचे. तुम्हाला शक्य असेल तर कुटूनच करा. खोबरे घालून बारीक करूया. अशा पद्धतीने हे बारीक केले आहे. हे काढून घेऊया. खलबत्त्यात भाजलेला खडा हिंग व हळकुंड थोडेसे ठेचून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात खडा हिंगाचे तुकडे व हळकुंडाचे तुकडे बारीक करून घेऊया. उरलेले सर्व खडे मसाले मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेऊया. हे काढून घेऊया. एक मोठा चमचा मीठ घालूया. मिठामुळे मसाला टिकतो. सर्व मसाले मिक्स करूया. मसाल्याचा
खूप छान सुवास येत आहे। ह्याने पदार्थ खूप टेस्टी होतात। गोडा मसाला तिखट नसल्यामुळे कमी तिखट खाणारे हा मसाला आवडीने वापरतात। मसाल्यात कांदा व लसूण नसल्यामुळे हा नैवेद्यालाही चालतो। घरीच बनवलेला ताजा मसाला वापरून पदार्थ बनवले तर तुम्ही विकतचा मसाला घेणारच नाही। मार्केटच्या रेडीमेड मसाल्यापेक्षा हा मसाला खूप छान होतो, कारण ह्याने पदार्थ इतके टेस्टी होतील की तुमचे फॅमिली व फ्रेंड्स तुम्हाला विचारतील की कोणता मसाला वापरला आहे आणि तुमचे कौतुक करतील। एकजीव होण्यासाठी पुन्हा एकदा सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यात घालून फिरवून घेऊया। गोडा मसाला तयार झाला आहे। काचेच्या बरणीत काढून घेऊया। हा गोडा मसाला मसाले भात, उसळी, खिचडी, भरली वांगी, गवार, आमटी, आळूची पातळ भाजी, रस्सा भाजी व भरलेली दोडकी ह्यात वापरतात। सौम्य असल्यामुळे बाळंतिणीच्या भाजीतही थोडासा वापरू शकता। दररोजच्या स्वयंपाकाला गोडा मसालाच हवा। तयार आहे गोडा मसाला। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। बघत रहा शांभवीज किचन। धन्यवाद।